नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या पेबल्सच्या किचनमध्ये। आज आपण एक ओरिसाचा पदार्थ बघणार आहोत। त्याचं नाव आहे रवा पिठे। हे रवा पिठे कसं करायचं चला बघूया। त्यासाठी लागणार आहे 1 बाउल रवा, साखर, नारळ, तेल, वेलची पावडर। चला तर मग बघूया रवा पिठे कशी तयार करतात। कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालतोय। त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे साखर घालतोय। त्यामध्येच आपण वेलची पावडर मिक्स करतोय। पाणी उकळतंय, त्यामध्ये आपण रवा घालणार आहोत। रवा घालताना चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करणार आहोत। पाणी आटलंय, गॅस बंद करून हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया। थंड झाल्यावर हे मिश्रण घट्ट झालेलं आहे। आपण जशी कणिक मळतो तसं मळून आपण घ्यायचंय। थोडंसं हाताला पाणी लावून आपण हे रव्याचं मिश्रण आपण मळून घेतलेलं आहे। त्याचे आपण द्रोण तयार करतोय। त्यामध्ये त्या द्रोणामध्ये आपण नारळाचे जे आपण खाऊन घेतलेला नारळ आहे त्याचं स्टफिंग करतोय। त्याला छान कव्हर करून त्याचं तोंड आपण बंद करतोय। अशा रीतीने आपले रव्याचे छोटे छोटे बॉल तयार आहेत आणि ते आपण आता डीप फ्राय करणार आहोत। गॅस लावलाय, कढई गरम करून घेतली आपण, त्यामध्ये आपण तेल घातलंय। तेल गरम झालंय, रवा पिठे आपण एक एक मिक्स करूया। त्यामध्ये आपण डीप फ्राय करतोय। ब्राउनिश रंग आलाय, छान खरपूस छान तळले गेलेत। गॅस बंद करून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आपला तयार आहे रवा पिठे। तर मित्रांनो, हे ओरिसाचे रव्याचे पिठे आवडले का? करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील। आणि आवडले असतील तर आम्हाला नक्की सांगा। आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअरही करा। सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत। बाय फॉर नाव।